नमस्कार, मी प्रणालीज होम किचनमध्ये तुमचं सर्वांचं मनपूर्वक स्वागत। आजची माझी रेसिपी आहे नारळी पौर्णिमा स्पेशल नारळी भात। त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, तिथे असलेल्या बेल आयकॉनला पण क्लिक करायचं आहे आणि ती ऑलवर सेट करायची आहे। त्यामुळे माझ्या रेसिपीचे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळणार आहे। आता मी रेसिपीला सुरुवात करते। इथे मी 1 वाटी तांदूळ घेतलेले आहेत। कोणते पण तांदूळ घ्यायचे आहेत, बासमती घ्या, साधे घ्या, कोणते पण तांदूळ घ्या तुम्ही। 1 वाटी खोबरं घेतलेलं आहे किसून, 1 वाटी गूळ घेतला आहे बारीक करून, बदाम, काजूगर, ड्रायफ्रूट घ्यायचे आहेत आणि इथे 1 दालचिनीचा तुकडा, लवंग, 2 लवंग आहेत आणि 1 वेलची आहे। तसेच अजून आपल्याला वेलची पूड लागणार आहे, वेलची पूड घेतलेली आहे। सर्वात प्रथम आपण हे तांदूळ धुवून घ्यायचे आहेत। मी इथे 2 चमचे तूप घेतलेलं आहे, गॅस पेटवलेला आहे आणि आता आपल्याला ही वेलची, लवंग आणि दालचिनी टाकायची आहे। थोडी चांगली परतून घ्यायची आहे। त्यानंतर ड्रायफ्रूट टाकायचे आहेत। आता आपण यात तांदूळ परतून घ्यायचे आहे। तांदूळ मी धुवून घेतलेले आहे। एक वाटी तांदूळ आपण घेतले, त्यानुसार डबल पाणी घ्यायचं आहे आपल्याला। तिथे मी 2 वाटी पाणी गरम करत ठेवलेलं आहे। पाणी गरम झालेलं आहे, हे पाणी मी आता ह्या तांदळामध्ये ओतत। मीडियम फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे। दोन चिमूटभर मी मीठ टाकणार आहे यात। छानपैकी आता आपण भात शिजवून घ्यायचा आहे। तोपर्यंत मी गूळ आणि खोबरं मिक्स करून घेते।
भात थोडा शिजत आलेला आहे. आता आपण यात हे गूळ आणि खोबरं ह्याचं मिश्रण घालूया. स्लो फ्लेमवर गॅस ठेवायचा आहे. आता जवळजवळ सगळं पाणी आटलेलं आहे. आता हे गूळ वितळून त्यामध्ये राईस छानपैकी शिजून येईल. त्याआधी आपल्याला वेलची पूड टाकायची आहे. अर्धा चमचा वेलची पूड, झाकण ठेवायचं आहे आणि खाली आपण तवा ठेवायचा आहे किंवा एखादा पत्तर. सात ते 8 मिनिटं वाफेवर शिजवून घ्यायचं आहे. दहा मिनिटांनी खाऊया. वाव, मस्तपैकी नारळी भात तयार. कशी वाटली मग माझी रेसिपी? माझी रेसिपी कशी म्हणजे एकदम कमी साहित्यामध्ये असते आणि घरातल्याच साहित्यापासून, घरात अवेलेबल असलेल्या साहित्यापासून मी बनवून दाखवते. त्यामुळे तुम्ही ती नक्की करून पाहायची आहे आणि मला कमेंट बॉक्समध्ये कळवायचं आहे. ही रेसिपी जर माझी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.